आज मी तुम्हाला चवळीची उसळ दाखवणार आहे। इथे मी तेल घातले आहेत। इथे मी मोहरी घालते। इथे मी जिरा घालते। कांदे घालते। ते कांदा भाजते तर आपण वाटण तयार करूया। आपले कांदे लाल झालेले आहेत। आता त्याच्यात मी हळद घालते, लाल तिखट घालते आणि गरम मसाला घालते। मसाला सुद्धा तेलात परतून घेतलेत। आता मी त्याच्यात टोमॅटो घालते। त्याच्यात आता आपण वाटण घालूया। या वाटणात मी आलं, लसूण, कांदा आणि खोबरं भाजून घेतलेले आहे। आता आपण याच्यात चवळी आणि बटाटे आहेत, ते उकळून घेतलेत मी, ते आता घालूया। याच्यात मी मीठ घालते।
आता मी पाणी घालते. चवळी उकडलेली पाणी होती ना, ते मी जरासं घालते. ही आता उसळ झालेली आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.